सीएम मुझे मैं बाहर हूँ टीव्हीचे कॅप्टन डॉक्टर प्रमोद सावंत ग्राउंडवर एंट्री करता मागता सगळ्यांनी एक मोठ्या टाळी वाजवून त्यांचे स्वागत करते. होता आता एक मोठ्या टाळ्या मारून सगळ्यांनी स्वागत करते. डॉक्टर प्रमोद सावंत यांना विनंती करता की त्यांच्यानी मशाल पेटवून आजच्या या फुटबॉल मॅचीचे उद्घाटन करचे. आता डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे त्यांच्यानी मशाल पेटवून फुटबॉल मॅचीचे उद्घाटन करचे. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा प्रेस मागचे फाडिया मागचे फाडिया मागचे प्रेस झाले पुरो मारे सर फाटी जा तुम्ही फाटल्यान रावपाक मेळना मात्र मासा आता तुम्ही साडीवर तुम्ही हे करू नका तो फोटो फाटिया समते राहू नका तुमचं मुलोबाच्या भाषण पुरो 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 फुल स्क्रीन जाय फोटो मागीर मागीर लायटर जातो लायटर कापूर घातले बेटा कापूर घालतो घे घे अकील अकील घर आहे पेट्रोल ना सीएम तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं वायर वायर केबल वायर गोवा का नेता कैसा हो प्रमोद सावंत जैसा हो गोवा का नेता कैसा हो प्रमोद सावंत जैसा हो प्रमोद सावंत तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं प्रमोद सावंत तुम
हा ओके मस्त पाठी पट्टे पट्टे मस्त पाठी सर बाबू बाबू आधी सर सर मासे पुढे बघा सर तोडणार आहे सर तोडणार आहे सर नका सर तुम आगे बढ़ो गोवा का नेता कैसा हो भारतीय जनता पार्टीचा उर्वेश मॅचची मुंबई पेंटिंग CM11 वर्सेस BJYM11 हा बघता दोन्ही टीमीकडे की त्यांच्यानी ग्राउंडर येऊचे तसेच सगळ्यांना विनंती करता की त्यांनी कोणीच ग्राउंडर येऊचे प्लेयर सोडला जाल्यार कोणीच ग्राउंडर येऊचे न्हू मागता सगळ्यांकडे प्लेयर सोडला जाल्यार कोणीच ग्राउंडर येऊचे न्हू हाय क्लबर्स सर ग्राउंडर मोडी रावचे न्हू मागता सगळ्यांनी बैठ गई अरे सर फॉरवर्ड का मारा नो डिफेंस सध्या फॉरवर्ड मायकल फोटो मारशील तू फोटो मारशील तू फुल ग्रुप व्हिडिओ काढताना फोटो काढ ना अरे फाटून सगळ्या मॅट आहे फाडलं झालं स्नेहा पाठी आणि फोटो मारतो आधी नाही फोटो घे नाही फोटो मार मध्ये विक्रांत पाटील BJYM महाराष्ट्र वाईस चेअरमॅन
मोबाईल आता आता आम्ही किती वर पाहिजे आम्ही तुमचा व्हिडिओ कॅमेरा घेऊ चलो फाटिया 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 फट्टे सर फाटिया तुम्ही फट्टे सर वासा वाटत फोटो मारना तू फोटो नाही ना फोटो घे तू फोटो फोटो घे व्हिडिओ वाटवाट फोटो मार थोड़ा पीछा पीछा ए बड़े रे तो बाबे तो तुम फाटिया फाटिया मस्त ना फोटो मारा तू ओढताय बोल थोडे गडबडीत जाता सर एक मिनट चलो टॉस राम रे तेजस्वी और बैठ गया इधर टॉस टिकलेले असतात त्यांची साईड केलेली असतात फोटो काढा मग सर ग्रुप फोटो चुकलो होते मी मोबाईल घेतला फसला काय मध्ये घेऊन नसता मी तो फोटो ग्रुप फोटो चाललो कोणाकडे मोबाईल घातला सांग बरं किती लोक जाऊ फोटो आम खाता काय की अरे आता याला मोबाईल घेऊन बदललेला नाही ओके दर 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 नंबर घेतो 9823 नाव किती सांग नाव साईप्रसाद कुबडे गोळकर पण नंबर 9823 सगळे लोक भारतीय जनता मोर्चाचे सगळे कार्यकर्ते आणि बॉल हांगासर सीएमाकडे बॉल असा सगळे आतुरतेन वाट पळयताले सीएम चषकाची सीएम वर्सेस विजय मॅच बरेच बरी अशी मॅच बघायला मिळता दोन मार्काचा प्रयत्न विजय मिळवण्याकडे पण काय ना नाव साईप्रसाद सगळ्यांनी नोंद घ्यायची ही मॅच जातो SRCRSD इंडोर कार्यक्रम सुरू झाले
सगळ्यांनी हॉलान आपली उपस्थिती लावची बऱ्याच बरी मॅच पळोवपाक मेळटा नंबर बरी गोलकीपिंग पळोवपाक मेळ्ळी ना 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 नाव सांगतले नंबर चेक कर पहिले ओय शुभम सांगते का सांग ओय शुभम असो आवाज जावनी ओय सगळ्यांकडे शुभम शुभम ओय लास्ट तेका दी सांग ऐसे आहे ओय शुभम नेशनल प्रेसिडेंट तेजस्वी जी सूर्यवंदन 9823 सांग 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 ओय शुभम शुभम 5 अरे ग्लास सेवमांग दिवपाक लाय 696 ओय किल्ल्याचे ग्लास सेवमांग दी म्हणून सांग रे 09 अरे दी म्हणून सांग SR घातलं ते डायरेक्ट नंबर धाडलो अरे आणि मॅच पळोवपाक मेळटा बरे गोलकीपिंग मेळटा सगळ्यांक मागच्या वाटी झाला मागच्या वाटी मग धाडलं बऱ्याच तर माहीत उरतो ना तो म्हाका दिसता एक अशी जावपाची शक्यता आसा ग्राउंडार कोणूच देवचे न्हू लाईन कोणी क्रॉस करची न्हू सगळ्यांक विनंती करता बरी गोलकीपिंग अरे ग्लास सेवमांग दी लागायचा सेवमांग लावज ना दुसरा गोल पळोवपाक मेळटलो काय ना आणि असं करून विजय कडल्यान दुसरा गोल विजय कडल्यान दुसरा गोल CM11 खातीर बरो सेव हॅलो हा संदीप सांग स्नेहा तिसरो गोल पळोवपाक मेळटलो काय ना
तिसरा ती बरी अशी बॅट कुपन मिळणार सर. पुरा स्कोर झाला 2-1. तुम्ही आमच्या म्हणून तरी मार बरे फर्स्ट हाफ झालेला असा 5 मिनिटाचो ब्रेक दोनय टीमी खातीर आणि 5 मिनिटांनी सेकंड हाफ सुरुवात जातलो. आता ग्राउंडार कोणी येवचे न्हू. स्कोर झाला 2-1. सेम इलेव्हनात एक गोल मारलेला असा आणि विजयवाई 11-2. प्लेयर्स सोडले जाल्यार कोणी ग्राउंडार येवचे न्हू. तशेंच ही मॅच जातकूच रोकडीच नॉर्थ गोवा वर्सेस साऊथ गोवा हांगासर एक्झिबिशन मॅच जातली आणि त्या भायर इंडोर स्टेडियमाचेर स्नेहा फोटो मार त्या प्रोग्रामाक फोटो मार. सगळ्यांनी आपली उपस्थिती लावची.